चॅनेल, कसे आहात तुम्ही सगळे। आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक तुमच्याशी शेअर करणार आहे। अशा मस्त लुसलुशीत आणि पूर्ण गोल फुगलेल्या पोळ्या जर तुम्हालाही बनवायच्या असतील तर रेसिपी जरूर पहा आणि माझा एक्सपिरियन्स मी तुमच्याशी शेअर करते। मी जसं प्रमाण घेतलंय त्या प्रमाणात तुम्ही बनवलं, त्या पद्धतीने केलं तर नक्कीच पोळी ही छान होईल। तर याकरिता मी इथे घेतलेली आहे अर्धा किलोला थोडी कमी डाळ। ॲक्च्युली जर तुम्ही आमटी करत असाल तर पुरणाला जी डाळ घेतलेली असते त्यापेक्षा थोडी जास्त डाळ घ्यायची, कारण की आमटीला पण जरा घट्टसरपणा येतो डाळ त्यामध्ये टाकली तर। या ग्लासच्या मापाने मी 1.25 ग्लास जे आहे यामध्ये डाळ घेतलेली आहे। ही चांगली स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा मी याला धुवून घेणार आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत। पाणी खूप जास्तही नाही घालायचं आहे आणि खूप कमीही नाही घालायचं आहे। हे बघा, तुम्हाला अंदाज दिसतच असेल, खूप जास्त घातलं तर पूर्ण बाहेर येतं, खूप कमी घातलं तर डाळ शिजत नाही, त्यामुळे प्रमाणात पाणी घालायचं। यात मी थोडी हळद घातली आहे, थोडंसं तेल आणि ॲक्च्युली मिठामुळे डाळ शिजत नाही, पण मी यामध्ये मीठ घालते पुरण बनवताना, कारण की ते आळणी लागत नाही नंतर, त्यामुळे थोडंसं मीठ, अगदी थोडं, जास्त नाही घालायचं आहे। आणि याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात। आता ते तुमच्या जे आहे कुकर गॅसच्या फ्लेमवर पण डिपेंड असतं। तर इथे मी 4 शिट्ट्या करून घेतल्या होत्या आणि थोडा वेळ कमी गॅस ठेवला होता, कारण की डाळ चांगली शिजायला पाहिजे, चांगली मऊ झाली पाहिजे, नाहीतर पुरण बिघडतं। यानंतर मी लगेचच जो आहे भाताचा कुकर लावून घेते। इथे मी 2 डबे लावलेत, कारण की काही एक्स्ट्रा लोक जेवणार आहेत, तर त्याचं सगळं प्रिपरेशन जे आपण सिस्टमॅटिक केलं ना तर खूप सोपं जातं स्वयंपाक बनवायला, कितीही माणसं असू देत। तर मी या डाळीच्या जे आहे कुकर बरोबर लगेचच भाताचा कुकर लावून टाकला, म्हणजे एका साईडला आपलं भाताचं टेन्शनही जाईल, नंतर सगळं काम झाल्यावर परत भात लावायचा, त्याऐवजी एक एक वस्तू बनवून बाजूला ठेवायचं। अजून एक टिप, इकडे मी लावलाय जो डाळीचा कुकर लावलाय ना त्यातनं थोडंसं पाणी आता बाहेर येणार आहे शिट्टी झाली की, तर त्यासाठी मी असं भांडं घेऊन तयारच असते। जर पाणी इकडे तिकडे अस्ताव्यस्त झालं ना की सगळा जो काउंटर आहे, गॅस आहे, खराब होतो, तर असं भांडं उपडं ठेवायचं, थोडा वेळ धरायचं किंवा कापडाने धरायचं, पाणी इकडे तिकडे जात नाही। इथे मी कणकेसाठी 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि पाव वाटी मैदा घेतलेला आहे। त्यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता। हे मी फक्त कलरसाठी घातलेलं आहे, कारण की मला तो पिवळसर कलर छान वाटतो पोळ्यांना। त्यानंतर मी यात थोडं पाणी घालून जे आहे छान असा डो तयार करून घेणार आहे। खूप घट्टसर नाही करायचा आहे, थोडासा पातळसर असतो जो आपण पुरणाच्या पोळीला बनवतो तो डो, आणि मैदा थोडासा घालायचा, खूप जास्त नाही घालायचा, वातड होतात। पाववाटी मी इथे मैदा घातलाय, छान असं तेल लावून नंतर पुन्हा हे आता झाकून ठेवणार। आणि आता पाहूयात आपली डाळ शिजली आहे का। तर हे बघा, 4 शिट्ट्यानंतर डाळ मस्त शिजली आहे। थोडी हातात घेऊन पाहिली तर प्रेस होते इझिली, म्हणजे आपली डाळ शिजली आहे। खूप जास्त गाळही नाही करायचं आहे की अगदी डाळ दिसलीच नाही पाहिजे त्यातली, अशा पद्धतीने डाळ शिजवायची आहे। यातलं पाणी मी वेगळं केलं आहे, डाळ वेगळी केली, कारण की पाण्याचं आपल्याला बनवायचं आहे आमटी आणि डाळीची बनवायचं आहे पुरण। तर या आमटीच्या पाण्यामध्ये देखील थोडीशी डाळ मी घातली आहे, थोडीशी यातली डाळ काढून त्या पाण्यामध्ये घातली आहे, ती आपल्याला आमटीला घालायची। इथे मी 1 ग्लास जवळजवळ हे उरलेली डाळ आहे, त्यामध्ये 1 ग्लास मी बरोबर जे आहे गूळ घातलेला आहे त्याच प्रमाणात। जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही पाऊण ग्लास याच्यात गूळ घालू शकता, पण शक्यतो पुरणपोळी नंतर बॅलन्स होतं जेव्हा आपण गोळा तयार करतो गव्हाच्या पिठामध्ये, त्यामुळे 1 ग्लासला 1 ग्लास असं माप घ्यायचं शक्यतो। आता याच्यात मी विलायचीची पूड घातली, तुम्ही पाहिलंच, थोडीशी विलायचीची पूड घातली। त्यानंतर आता हे वितळायला लागतं, आपण हे खूप जास्त वेळ कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवर परतायला लागतं, पेशन्स ठेवून। त्यानंतर मी जोपर्यंत हे घट्ट होतं तोपर्यंत, असा काळसरपणा येऊस्तोपर्यंत, अगदी त्यातलं पाणी आटलं पाहिजे तोपर्यंत हे तयार करून घ्यायचं। असा चमचा उभा ठेवला ना की तो सरळ उभा राहायला पाहिजे, म्हणजे आपलं पुरण तयार झालंय। त्यानंतर त्याचबरोबर जोपर्यंत पुरण माझं परतत होतं तोपर्यंत मी भजे काढून घेतले, कुरडया करून घेतल्यात। आता भज्याची रेसिपी यात मी ॲड करू शकले नाही, पण एक काम माझं त्यासोबतच झालं की पुरण एकीकडे जोपर्यंत परततंय ना तोपर्यंत फटाफट एका साईडला भजे आणि एका साईडला जे आहे भज्यासोबत कुरडई काढून घेतली
आता मी इथे आमटीसाठी फोडणी देते, खूप सिंपल पण टेस्टी लागते। या तेलामध्ये मी घातले जिरे, मोहरी, कढीपत्ता। हे चांगलं परतल्यानंतर त्यात मी थोडीशी जे आहे लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घातलेली आहे 2 चमचे। त्यानंतर इथे मी काही सुके मसाले घालते, हळद, काळा मसाला, लाल तिखट। हे चांगलं परतून घ्यायचं, थोडंसं हिंग घातलंय। हे परतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत वाटलेला मसाला। वाटलेला मसाला म्हणजे कांदा, खोबरं, आलं याची मी परतून पेस्ट केलेली आहे। याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहे। यानंतर मी घालणार आहे याच्यात गोडा मसाला 1 चमचा। गोडा मसाला जरूर ट्राय करा तुम्ही, कटाच्या आमटीमध्ये खूप छान लागतो। तर हे असे सगळे मसाले मी घातलेत। यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं कमी गॅसवर। नंतर आपण जे पाणी काढून ठेवलंय ते घालायचं। डाळीसहित तुम्ही डाळ थोडीशी अशी क्रश करून घालू शकता किंवा ती नंतर उकळते आमटीमध्ये, ते ऑलरेडी ते मिक्स होऊन जातं त्याच्यामध्ये। तर एकीकडे आमटी जी आहे उकळत आहे, तोपर्यंत आपण पुरण काढून घेऊयात चाळणीतून, कारण की गरम गरम असेल ना तरच मस्त असं यातून पुरण फटाफट निघतं। नंतर जर थंड झालं ना की काढायला खूप वेळ लागतो। तर असं सिस्टमॅटिकली जर पुरणाचा स्वयंपाक केला तर खूप इझी जातं आणि आता काही पूर्वीसारखं एवढं जास्त करायला लागत नाही। आपण 2 माणसं 4 माणसं असतो घरात, तर बनवणं खूप सोपं आहे। हे बघा इकडे आमटी मस्त दिसते ना। त्यानंतर मी त्याच्यावर कोथिंबीर पण घालणार आहे आणि इकडे तोपर्यंत माझं गरम जे पुरण होतं ते पण वाटून झाले। गरम असेल की लगेच वाटून होतं आणि डाळ व्यवस्थित शिजली तर अगदी उत्तम असं पुरण तयार होतं। डाळ शिजण्यावर भरपूर आहे, डाळ चांगली अशी मऊ शिजली पाहिजे। आता हे जे आपण गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं, जी कणिक मळून घेतली होती, त्याला असं आपटून आपटून चांगलं मसळून असं मऊ करून घ्यायचं, म्हणजे पोळ्या छान तयार होतात। चपात्यांच्या पिठासाठी चपात्यांचं जे पीठ मळतो ना ते थोडंसं ह्याच्यापेक्षा घट्टसर असतं, पण पोळ्यांना पातळ करून घ्यायला लागतं, मऊ करून घ्यायला लागतं तेल लावून। तर इकडे बघा मी हा जो गोळा आहे तो कसा तयार करते, एक वाटी तयार करून घेतली आहे आणि प्रमाण दाखवण्यासाठी मी हे इथे पोलपाटावर दाखवते की किती प्रमाणात याच्यात पुरण घातलंय। पुरण कमी नाही घालायचं, असं जेवढा गोळा असेल त्या प्रमाणातच पुरण घालायचं, तरच पोळी छान तयार होते। तर हे बघा अशा पद्धतीने हे वरचं बंद करून घ्यायचं, थोडंसं पीठ लावणार आहे। आता परत याच्यावरून मैदा लावायचा नाही, तर खूपच जास्त वातड होते। अगदी छोटी पाव वाटी मी याच्यात मैदा घातला होता सुरुवातीला। आता हे गव्हाचंच पीठ मी वरतून लावलं आहे, तेही खूप जास्त नाही लावायचं। आणि आता बघा मी कशी लाटून घेते, एका साईडनं जास्त उलटायचं नाही आहे त्याला आणि कडेकडेने लाटत जायचं, असं गोल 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 फिरवत जायची पोळी, म्हणजे अगदी मस्त अशी फुगते। तुम्हाला वाटतंय आता फुटेल पोळी, तोवर थांबवायचं, थोडंसं पीठ घालायचं, थोडंसं पीठ लावायचं वरतून आणि मग पुन्हा हलक्या हाताने लाटायचं, अजिबात प्रेस करायचं नाही। अशा पद्धतीने हे पोळी तयार आहे। आता आपण याला भाजून घेऊयात। तवा मी ऑलरेडी तापायला ठेवलेला आहे, इकडे तेल तूप काही लावून पोळी आपण भाजू शकतो किंवा तेल आधी लावलं आणि नंतर वरून तूप लावून ठेवलं तरी मऊसूत अशा पोळ्या राहतात। कशी भाजली आणि कशी केली पोळी।
आय होप तुम्हाला थोडं तरी हेल्पफुल राहिला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. आणि याला पिवळसर जो कलर दिसतो ना तो खूप छान दिसतो हळदीमुळे, पण खूप जास्त नाही, अगदी 1 पिंच हळद त्याच्यात घालायची आहे. आणि अशी मस्त पोळी आपली तयार आहे. याच्यावरून तूप मस्त गरमागरम सर्व करायचं. आणि दूध तुम्ही तयार करता त्यावेळी देखील तुम्हाला कमी साखर हवी असेल तर दुधात साखर नाही घालायची असेल तर थोडी घालायची, थोडी विलायचीची पूड घालायची. मग आपला सगळा आता स्वयंपाक झालेला आहे. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.